उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। वागदे येथे सापडलेल्या सराईत चोरट्याला कर्नाटक पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं। त्या आरोपीने कणकवलीत 600 ग्रॅम सोने कणकवलीत सुवर्णकाराला विकल्याची कबुली दिली होती। त्यानुसार कर्नाटक पोलीस त्या आरोपीला घेऊन आज सकाळी कणकवलीत दाखल झाले। ज्या सुवर्णकाराकडे सोनं दिलं त्या सुवर्णकाराला चौकशीसाठी बोलावलं असता कणकवलीतील सर्व सुवर्णकार त्याच्या मदतीला धावले व पोलीस स्टेशनमध्ये गर्दी केली होती। कुख्यात गुंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रकाश पाटीलला काही दिवसांपूर्वीच सिंधुदुर्ग पोलिसांनी ताब्यात घेत त्याच्याकडून सोने, रोख रक्कम, रायफल, तलवार याचा मुद्देमाल हस्तगत केला होता। त्यानंतर त्याला कोर्टात हजर करून शिक्षाही सुनावण्यात आली होती। अन्य गुन्ह्याच्या तपास कामासंदर्भात कर्नाटक पोलिसांच्या ताब्यात देखील त्या संशयित आरोपीला देण्यात आलं होतं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।